माझं नाव गौरव जगदीश पवार. मी राहायला शिरवणे गाव, नेरूळ, नवी मुंबई. माझी गाडी अर्टिगा VXI CNG मारुती सुझुकी कंपनीची आहे. तर मी वाशीमध्ये अशा प्रकारचे खूप लेदर शोधले, पण असे भेटले नाही आणि सगळे आर्टिफिशियल लेदर आहेत. तर हा वाला एक लेदर जेन्युइन मला ऑनलाईन इंस्टावर बघायला भेटला. तर मी शोधून शोधून हा दुकान इकडे विक्रोली वेस्टला आहे. तर तो मी बघून इकडे आलोय ना. आज माझ्या गाडीचं स्टेअरिंगचं काम करून घेतलं यांच्याकडून. तर शिलाई प्लस त्यांची मेहनत प्लस त्यांचं जे काम आहे ना, ते प्रॉपर एकदम फिनिशिंग मध्ये आहे. त्यांचं एक एक स्टिचिंग लेवल आहे ना, ते एकदम 100% ओरिजिनल आणि चांगली वाली लेदरची आहे. आणि मी माझ्या मित्रांना व जे माझ्या आजूबाजूला राहतील त्यांच्या गाड्या असतील त्यांना मी हाच शॉप रिकमेंड करेन, खास करून स्टेअरिंग लेदर रॅपसाठी आणि गिअर नॉब लेदरसाठी. लेदर तुम्ही पाहू शकता किती ओरिजिनल क्वालिटीची आहे आणि चांगल्या क्वालिटीचा लेदर आहे.